मराठी कट्टा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण तिखट बटाट्याची भाजी करणार आहोत। त्याच्यासाठी लागणारे साहित्य 4 ते 5 बटाटे मीडियम साईजने कापून घ्यायचे। एक कांदा बारीक चिरलेला, 2 टोमॅटो बारीक कापलेले, फोडणीसाठी राई, 2 चमचे सांबार मसाला, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा काश्मीरी मसाला, 1 चमचा तिखट मसाला आणि फोडणीसाठी तेल। आता आपण तेल तापत ठेवूया। या भाजीसाठी तेल जरा जास्त वापरायचं आहे, कारण ही भाजी आपण वाफेवरती करायची आहे, पाण्याचा वापर नाही करायचा आहे। तीन टेबलस्पून तेल घेतले आहे मी फोडणीसाठी। तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त टाकलं तरी चालेल। आता आपण राई टाकून घेऊया। राई तडतडली की गॅस बारीक करायचा आहे। आता आपण कांदा टाकूया त्याच्यामध्ये। टोमॅटो टाकायचा आहे। मीठ टाकून घेऊया।
आपण याच्यावर एक ताट ठेवूया आणि त्याच्यात पाणी ठेवूया. या भाजीला शिजायला कम से कम 15 मिनिटं लागतात, 15 ते 20 मिनिटं. आता आपण बघूया भाजी थोडी झाली आहे काय. परतून घेऊया जरा. आणि 5 मिनिटं झालेत. आपण आता झाकण उघडून बघूया. माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळतील. धन्यवाद.